चराचर वास करवा चित्रमान शक्ती बालवनचर शिवलाल महाराज वारे वाह जिगर जगत जननी सत्य माता समाधा वंदन करतो हो। हाँ अरे भैया संत महात्मा के कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम कृपा हुई रघुनाथ को जब मिले तो हम ये माध्यम माहिती ये नगरी माहिती एक जीवात्मा चलेगो वाह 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 मान सिंह मंगता जाधव हेलो हेलो फुलसिंग नगर ये तांडे माहिती बापू चलेगो जनात भारत आणि वेगे वाह वो निमित्त हमें आता ध्यान करे वाह वाह आती हमें फोन लगाया कृष्णा भैया एक हमारे सृजन मौली फोन आयो महाराज कला आजो कला नवीन एरिया छ मालम छेनी काही एवढी काही नवीन भाग आहे जो हावनी हावनी कसं चालत काही मग काही घणो ज्ञानी छेनी काही वाचो कोणी छेनी मग काही लोको कोणी आहा घणो काही पठन किदो कोणी कोणी नाही कोणी नाही फक्त यू यू हात हलाव करू जो हा दिचार भजन आय लगे करन लोक बला आय लगे मुंडी हलाव करू जो बोलायला लगे हाव वाह हा घणो काही वाचो हे मन काय छे कोणी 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 साधारण मन काय एकदम साधा आहे माहिती वाह. आता ये नगरी में ध्यान किदे हा हमार सुखदेव मालू दिखाई कोणी आहे कोणी के हाँ कारण हमार सुखदेव महाराज ओनूर विचार व्यक्त किदे आज हमार पहले श्रीचंद महाराज रोहिदास महाराज अंकुश महाराज सुंदर विचार व्यक्त किदे वाह मज पामरा शिकायत होरपणा पाई जवान पाई बरी आणि पायी जवान पायी बरी वारी मग काही घणो विद्वान छे ज्ञानी छे एक ज्ञान के मोठी बोडी बोले वाळो जो हावनी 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 वाह 5000 चप्पल रच हाव रजनी 5000 चेपल किंमत पगेमच हाव पगेम खरज मारा 1 रुपया टिकलीच हाव कपाळेन खरज याडी माते खलज वारी ही किंमतच हाव 5000 च चप्पल किंमत पगेम शोभाच वर माते रेनी रेनी जो हाव 1 रुपया टिकलीच निकली जा याडी भेनेर कपाळे खलज जो एक चप्पले समान जो वाह वाह किंमत कतराई भरो तो तुम्हारे पगे समान जो हावनी नो हावनी टाइम लेर जेजा कोणी नाही बापू चलेगो एक बेटा आणि 4 बेटी माहिती एक चली किस्मत 3 बेटी रिलार रेगी असं सुंदर प्रेम मिळताना चलेगो म्हणून हक्कर बांधून जायनाचा राहीन आहे कोणी हा कोणी रे हा हाव मांगण लायचा आपण काही जे जे मांगण वस्तूचं भाडे लायचा मांगण लायचा उसना लायचा वदार लायचा हटो द्यायचं वाह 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 काही जण बापू आता यो प्रपंच करून परमार्थ करावा जाणे साधवीला दोन्ही त्याच्यावर भाग्यवान नाही कोणी वाह प्रपंच करण परमार्थ करण वरु वस्तू कोर झल्ले गो हा लेगो लेगो आपण काही नर हाव हा આપણો કાઈજ કોણ લેગો ही अमानत तो कोरेर छ વારે काही जण पुरता मेलो હાવે आणि हटो झल्ले गो લેગो प्रधान हो काही टाइम लेर जेजा हावे. अब जसो भगवान भजने सुरुवात करो जो जे भी काही तुम्हारा पद्धती में जसो बोलता है तुम जसो बुद्धि दिवस बोले और तुम्हारा હાવની હાવની हाँ, हाँ. હાવે सेवालाल भगवान की જય सती समतदा की જય देह तुलसीराव जी नाईक की જય तपेश राम महाराज की ईश्वर श्री भगवान की लक्ष्मण चैतन्य बापू की योगानंद बाबा की गुरुदेव तुकाराम महाराज की जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय सेवालाल बोलो जय सेवालाल हो जय सेवालाल बोलो जय सेवालाल जय सेवालाल बोलो जय सेवालाल हो भीमाधर जन्मली दो यादो हिरालाल रे ओ भीमाधर जन्मली दो यादो हिरालाल हो वाह भाई वाह भाई जय सेवालाल बोलो जय सेवालाल रे जय सेवालाल बोलो जय सेवालाल हो आने मोठे ध्यान कर यादो हिरालाल रे आने मोठे ध्यान कर यादो हिरालाल हो वाह
भाइयों वाह और हमारे भजन बदल रामदास मंगवा जाधवचं काय मंगलाच काय मंगता सुधवलं काय काका हानु मी घोडवे जाय ना लोक नाही भांड रामदास मंगता जाधव यानु सामधी एक कांडवर आशीर्वाद हा म्हणजे महाराज काही शिक्षणची हिंमत करू गेलो हाव नी आता काही लोक होय म्हण काय हिंमत हावे शाह बयान किती हावे वसो भगवान वसो छेनी चली रे बंजारा समाजम शेती मोठो संत वाह शेती मोठो साधू हाव शेती मोठो देव देव मुनिरो मुनी वाह ऋषीरो ऋषी हावे योगीरो योगी वाह, वाह. संत श्रमणी सेवा भया हावे ये समाजे में हावे भक्तीचीच मालूम नर कोणी रे ये समाज ने एक जंगले में रहवाळो समाज वाह वाह एक वाह डोंगर घराम रहवाळो समाज समाज एक नेकीदी आणि सती जागेवाळो समाज आओ एक लाल जलमेन आयो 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 सात बिडी खानदान देव बाळे हावे शाहबाद जलमेनाथ महाराज मेला आयो रे करतानी हावे वो संताबेन मळो મળો रो काही बोले सरी घ्यायचा हाव बराबर છે कोण ध्यान करायचो વાહ मग नाही गणपतीनं जाग जाग हाकार धरून निघणो વાહ વાહ હાવે મને कळायचं હાवे शिवाबाई આપણો બાપचं દેગની આપણો गणपती उजवेगो વાહ આપણો सारी काही उजवेगो સારી દેવ कोण आजी बाजे माधव घंटा आणि एक घालवा म्हणून काय હાવની હાવની हा हावे. शिवाबाई ध्यान करतो जो वाह. आणि अंगीर मध्ये सर्व कार्यक्रम करत जावा हावની टाइम कमीच आहे. હાવે जय सेवालाल बोले रो વાલા વાલા ઓ લાલે રો અરે જય સેવાલા બોલે રો વાલા વાલા ઓ લાલે રો ए जय सेवालाल बोले रो जय सेवालाल બોલે રો વાલા વાલા ઓ લાલે રો निर्गुण तू निराकार कोणी लगो भया याकार ओ भीमारे घर जन्माली दो माटीरो उधार की दो आ जय सेवा अरे भीमारे घर जन्माली दो माटीरो उधार की दो ही दया मलो या मोले करताय बरं भाऊ का गेरचा असो संत छेनी असो भगवान छेनी હા ફેર મળે आज ની 14 वर्षार छोरा मोठे दिवाळ मागस આવો मालम छ વાહ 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 आज વાહ 14 वर्षार छोरा मोठे दिवाळ मागस આવે हा વારી एक कडेर कंदोरी तोडतानी આવે वासना त्याग करतानी આવે ये समाजमय सेवा बाहेर अवतार जे केजाव तमाम सेवा बाहेर तिथे कोणी કોની કોની पण संत रामराव पण तिथे આવો દીઠે રે वसो संत कडेर कंदोरी तोडतानी समाजन छोडन चले गो ચલેગો ચલેગો मोठवण छोडी कोणी आओ. तुम्हार हमार काही कथा વારી હા. आपण केम जमा जमा कारण तू क्या बलवान तेरा समय बलवान तेरा समय बलवान वारी किने जीवनाचं हावे आचोरेन जारचं मिठो बोलन जार छे ठोके तेरेन जारचं वारी हावे घणे आओगे गणे आणि घणे चलेगे गणे चलेगे घणे आए गणे चलेगे कई चलेगे हावे रावणे सरी का हो गणो वर करता राम तयार हो वेयो कंस पैदा हो हावे करता कृष्ण तयार हो तयार वेयो कोई तरी वच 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 हा. बोला छे कधी कधी दूर दूर किती करता शिवा भया बी आयो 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 करतानी तिथे हारच वाह वाह मस्त रेन जाणवच वाह ये भन्य हमार भीमराव दिपला जाधव सरपंच साहेब फुलसिंग नगर समिती 51 रुपया मनोहर साधो साथ जनार्दन टापू राठोड सुनीता बाई जनार्दन राठोड समिती 51 रुपया आशीर्वाद धन्यवाद वाह. पुन्हा आलो जेनी पुन्हा आलो चेरी छोरा विठू तोड कर ध्यान आजो दासन आ छोरा विठू तोड कर ध्यान भजन माया भजन
लोकचं महाराज वा ज्ञानी लोकचं हाव छनी विद्वान लोकचं हाव. एवढी ज्ञानेर खदांचं प्रधान छ आणि आपण काय केव्हा वा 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 पण तरी बी काटे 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 निकळ जावं हाव बराबर छनी जरा झोके ते निकळ जा रो भारत आ असे एरिया माळून जोक छे नी हाव हा हाव ज्ञानेर खदांचं वारकर समजा मजबूत छ छ मैं हमारा से नंबर जो हाव हमें नहीं कहीं आवड़ डेर हाव हम भला बा दुरेर ज हाव नी डिग्री आ झोपणा बाजार देखो बाप को बाबू जाओ हम तना कोई तरी महाराज बोल रहो तो हाव रोहिदास महाराज हा अब काय ज्ञान कमीच काही हे अब एवढी 4 स्टेडियम गाजो हमारा सुखदेव माऊली हाव नी ज्ञान कमीच काही हे ही सृजन माऊली बरो वाह. सकाळी कमी हे छे काही नी. कमी छनी पण बोला बला आप काही काही वचन को काही वचगो हाव नवीन महाराज को बोलत जो कोणी स्तात तुमने देखे ना बला लो को बोलत जो कोण भा हां हाव और आपको करता काय बला म्हणजे मार वचन को हेच केलो हाव नी हाव नी मन काय समजे ना मारो काही वचन काही नाही हाव हीच धाकेच काही खबर लागलो घासती बेटीवरीच हाव. परलेकडे जायरच वारी. हा हा हाव पण याडियो वा मंडळीने एक बात कहरच हाव कनी मग घरती आयो आयो जन मार घरवा भाई हा चहा वगैरे देना की देना की बैग लेल दी हाव गाड़ी मेल दी नहीं बेल दिनी मेरे वारी बादे में देखला सारी काही बात वेगी वेगी आणि घरवा भाई एक चोट मारी मोबाईल हा तापर एक चोट मारी हाव थँक यू काय की महाराज महाराज दाढी दाढी भजन जायची गाडी भजने जायची का लागो येते शोधे जरोची का लागो हाव. सारी काही बरोबरच का लागो वा पण जरा आणि तब्येत काळजी लिहून का लागो वा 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 एकांतन तरी घर घर रेजो का लागो वा वा रेजो ए मांदी रेजो रेजो ए मांदी रेजो थँक यू भाई रेजो ए मांदी रेजो रेजो ए मांदी रेजो हाव जन मातो खजान लोग मन मांदी हा. का की येऊ कहा की है बा ई मग काय काय या कारण डोकी डाकरी वे कोई बुजुर्ग लोग की मको हाव विचार मको मन मांदी का की येऊ हाव नी हम मांदी चुकाई छेनी नी मांदाची तू ए हाव नी बराबर छेनी मांदाची नी मांदी तो छेनी नी छेनी नी मांदा छोनी हाव पण मांदी का की येऊ कहा की अनो कु काय हे हो बाई काही वाद भा हाव मार मन वात कळी कोणी कोणी कळी म्हणजे छान दिटो हाव याडी बेटीच वारी येनून कुडी कच हा कुडी याडी म्हणून कुडी हा कुडी तो येनून ये कुडाचा आहे महाराज कुडाचा आहे कुडाचा आणि हे बी कुडीच बराबर छेनी वळटो दे का हाव बापू माई हा आत्माच आत्माच येनून शेरे माई आत्माच हे महात्मा हाव तो याडी येणून माई आत्मीच आहे बराबर छेनी आत्मा ना आत्मी बदलतो वाटतो खर्च बा हाव एवढी आत्मा के बी आत्मीच आहे नी हा बराबर ही छेनी कुडी कधी कुडाचा आहे हा कुडाचा आहे जन्मात कळी मन कळी बाई घरवा केन की हा मन कोणी वारी ये 3.5 हातेर कुडीन मांदी करण की वा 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 के ना 3.5 हाते रे कोई दारू जर पिदे हाव तो बाई कच काही पिमेता है मांदी मत ए मांदी मत है मांदी ती चार बाल बचा पदरेम सकच केन कचो हाव मन क्यान काही नाही रे हाव आत्मा अंबर छ देखला मैर आत्मा अमर छ अंबर छ हा. वो न मरा जे मद नाही खाणे मद नाही पिणे मद नाही भजनाच करण के काही रंग जे रूप छेनी वा ये माहिती एवढी चले गो हाव आज हमार बापूर मानसिंह बापू मैं आत्मा निकलता नहीं हा एवढी चले गो और चले काही गो, चीज चले गो. ये कुडीन मांदी करण के वारी हाँ कुडीन ये के नास्तिक च हाव ये पर संगार चढा उपयोग छेनी हा चेनी हाँ हाव खरं भजन कच काही बोले आया हो तो येडी आयड करले गो आयो तो येडी आयड करले गो आयो तो येडी आयड करले गो ए पिंजरे ती रागो वराडले गो बराड ले गो वा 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 महाराज हाव ये घरे माहिती बापी नाम वस्तू कमी आहे गो हा कभी योगी रे हा. वा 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 कोईतरी याडीरो बाप चले कोईतरी बेटीरो बाप हा चले गो चले गो वा कोईतरी पोतेरो दादा चले गो चले गो केरी तरी भाई मायरो भाई वडन चले गो चले गो वा वा म्हणून हक्करो बानोच हा. रेन कोणाच कोणी रे रे करता कोणाच पण येन केमे संत के मरावे परी कीर्ती रूपी उरावे असं वागन जायची ए कीर्ती ठेवलार मेरंजो मेलंजो हे करता जीवनच हालो मज्जो हा वा चले की वस्तू कोई कोणी आडाय हा फेर आहे कोई दिपे कोणी कोणी कुकरंग के मालूम छेनी आओ. जागेर जागेर वाह. जागरे गो महाराज रेगो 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 करता है रोहिदास बाळू राठोड वसंतनगर मुतखेडी नानक्या जमायनु सामुती 51 बार आशीर्वाद धन्यवाद सेवा आशीर्वाद हा. हा या हो तो येडी आयड करले वाह भाई वाह भाई वाह
ભીમરાવ ફુલસિંહ રાઠોડ વાગડા એનો સામુથી 51 પર આશીર્વાદ ધન્યવાદ વાહ વાહ આવો પરે ભાગેથી મોળો ચલમ આવો લખ્યો લખના કો કલમ વારી કેની કોની કળો મહારાજ નીકળો રે ઝટકો ઓરો છે વાહ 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 ઝટકો ઓરો છે ઓર આસો ઝટકો દિયા જિંદગી માં સદર કોની વાહ સદરેની હા હવે એ લાયકી થોડી મન ક્યારે માં આ કોની ની એ લાયકી મન ક્યારે રો આહા મ કાઈ કામે આવો કાઈ નહીં અમારા સત્ય મહારાજ છે માલમ હાઓ પણ કાઈતરી સત્ય પરથી કાઈતરી ભગવાન એ જાગે લે આવ્યો લે આય ઈ ગાડી કુતરી ભગવાન ખરા ચલારો છે આવો. કુતરી ચાર દેશ ફેરારો છે હવે તો ચલે જાવા અહીંયા ફક્ત ભજન ખો કા મારા કર છે હવે એક રમાંગ ઝાડ છે ઝાડ વાહ ઈ ઝાડ છની બરબાદી બોડી કાઈ કીધી હવે ઉઠતાણી ઓ ઝાડે ખરકડો માં રેલ નાખી વારી ઝાડે પર્યા ઝાડે પર્યા ઝાડે બોડી ઉઠતાણી ખરકડો માં રેલ નાખી હાઓ ઈ ઝાડ કને ભાઈ ભાઈ ઝઘડો લગાય કોની આ કોની રે મહારાજ ઈ ઝાડ હવે ઈ ઝાડ કને સાસુ બોડી ઝઘડો લગાય કોની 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 લગાય ઈ ઝાડ હવે પરોપકારી મન ક્યાં માથે તડકો લીધો હાઓ દુસરે છેંડી દીનો દીનો આત્રા પરોપકારી મન ક્યાં એકદમ કીડ લાગે છે વાહ. રોન બી ધરતી ખાવસ માલમ ખાવસ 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 હા હાઓ મન કીડ લાગે છે કીડ લાગે રોન બી છે. ધરતી ખાવે ખાવે છે છે. એ ધરતી પર કોઈ માઈકા લાલ જિંદા કોની રે કોની રે કોની અમાર રે કાઈ કદાત મહારાજ આવો. હા વાહ. કરન જોકેતી હવે. પુનાળો છે ની પુનાળો ચેની આયા હે તો એડી આયો કરલે ગોરે વિરાલે રે રાડો આરાલે ગો ભાઈ વાહ ભાઈ વાહ એ આયો તો રેડી આવે ના કરલે ગોરે વિરાલે રે રાડો આરાલે ગો એ બસ તત્વ લાયો તો માંગન માંગી વસ્તુ ભાડે દિલાય છે માંગલ લાય છે હોડે દેણો છે વાહ વાહ ઓરું લીધો નોરું હોડે ધર લેગો આ લે ગોરે આપણો કાઈ કોણ લેગો આઈન કોણ લેગો હા હા છાતી ભાત લગાન કે કોઈ મંડળી હવે ખેત એમ ખેત કરવા કહી ચલે ગે ખેત જાગે છે મારા ખેત જાગેબ છે ખેત કાઈ સો હા બતાવો કાઈ ખેત કરવા કહી ચલે ગે ચલે ખેત જાગેબ છે જાગે છે ઘરે રહેવા કહી ચલે ગે ઘર જાગે છે ઘર જાગેબ છે હા. હા હા વાહ. येरो कहीं वे नहीं रहा વેની વેની पशु का होत पनैया नर का कुछ न होए एक बार नर करनी करे नर का नारायण हो जाए पनैया वाह. मुझे पगे मार चपलू चपलू. वाह. पशु का होत पनैया पनैया. मुझे चपलू वाह वाह नर का कुछ ना होए हाँ, वाह. येरो कहीं जो वे नहीं कर वेनी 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 येरो कहीं वेनी पर आंगेर कड़ीम के नहीं वाह. एक बार नर करनी करे नर का नारायण हो जाए येर भगवान वचर હા पर વાહ कळरो कोणी વાહ વાહ येरो देव वच વાચ पण समजरो कोणी વાહ हाँ હા વાહ अब एवढी ना बोलायो હા काय काय झपचार करे महाराज कार्यक्रम हाँ. आसो करीची का लागो देख ला घबराने छोड़ दी ने मनो हाव અમે કેલા નવીન તાંડસ મામો કો हावनी कहीं बोलो भा કાઈ બોલણો हावनी મારલાર લાર લાગે ઓરતી બોલી देख ला જસો યુટ્યુબ માં કરી વસો કેર કલા કો वही भी 10-15 का आते वागड़ा तार कन पहले ठोका मत आते हाव 10-15 छिया મામો કો તાંડો હા. નવીન ઢેર માં હું જ કરું ઢેર આઈનું ગાન ગાઈ જા હા. પણ બાનો નવીન તાંડો આજી કાઈ નહીં જો મારે વેતરી બી બોલન જાય વાળો છે हावनी हावनी હા કાર્યક્રમ હાચો જ વચ वच वच લોડ મત લો हाव પેલ ફેરી તો જાજી ખાઈ પોડી त्याची वाजवी टाळी બાપુ કરતા है જા आओ. કરતાણી हाव ઓર ગુણગાન કરે છે हाँ આજ બેટી છે बेटी छे પણ આજ બાપ ચલ્યો કરતા है મારો ચલ્યો સુનો રે. છે હા વાહ. આજ બેટી છે हाव પણ બાપ છે ની छेनी. તો ઘરે में अंधारो तुम्हारा अंधारो चांदा आज मुंडे पर हाथ फिरवा मन क्या चले चले गो रे हाँ वाह वाह मुंडे पर हाथ फिरवा लो मन क्या चले गो भाई शब्द भुला गो आओ. बस तो फेर हटो आए नहीं आई नहीं आने दखाए भी नहीं मरा करो ना हाव एक बेटी करी छे काई की वीरा कमले रो फूल रे तोड़वा देनी वीरा कमले रो फूल रे तोड़वा देनी वीरा कमले रो फुलारे ओडो वाडे नी वीरा कमले रो फुलारे ओडो वाडे रे कमले रो फूल रे तोड़वा देनी वीरा
करताय रामराव वा. दीपला जाधव वायरमॅन फुलसिंग नगर तांडा समिती 20 रुपये आशीर्वाद धन्यवाद वाटर पुतू वायरमॅन कायची वा. कोण मानजो कोण मानजो? सत्यमित्र देवर बाप कमी करेनी हो तीन वात सोड मत पण मांडरे कोणी पण महाराज कडरो कोणी हावे. अमीरा कमाले रो फुलारे सोडवाले रे वीरा. हे कमाले रो फुलारे सोडवाले रे. अमीरा कमाले रो फुलारे सोडवाले रे वीरा. हे कमाले रो फुलारे सोडवाले रे. मारो बाबू दिसली रे सोडवाले रे मारो. हे बाबू दिसली रे सोडवाले रे. भाईयो एक भेट वा. अशाच हाव रे. आणि असं एवढी ज्ञानी लोकचं विद्वान लोकचं वा वा वा. आत्तानी गुणगान किदे हा अभी निस्ता हनुज करते भाई जमीनी सारे समाज प्रबोधन बात कही वालो छो आवनी आवनी आवनी. पण जना हमार सृजन हा. माऊली वगैरे काही लोक केला महाराज वा. एवढी काही अशी कतार वगैरे लोक समाज कला ज्ञानी लोक सकला गो हाव छनी. अमुक वत रात को यानी बापन तसो जमता हो जमावा हावे का वा अभी जो तेरवी किदे हावे सवार तेरवी विवाहाचं वेवाळ एक जीवा अन्नदान किदे किदे ही कत्ते तरी आहे महाराज आओ ही रीत कधी दी आई ही कोईतरी करते आहे आओ पुराने में करते आहे वा वा हाँ हावे करते है को माध्यम में एक सार लेता नहीं वा अब हैन जर तिथे तो काही के तो याडी हटवाय नहीं आई नहीं आई नहीं आई नहीं यात कोणी 50,000 भन्या लो आओ 50 भन्या लो वा उपयोग होय नाही आई नहीं आई आखा नहीं नांदेड खरा उपयोग होय नाही आओ पण तरी बी याडी हटवाय नाही पण शास्त्र मार्फे माहिती हा शास्त्र में काही बात चली यारीच वा वो मध्ये मार बोलून जाऊ महाराज हाओ हमार हाँ वांग भीमराव फुलसिंग राठोड वाघोळा वाघाळा एनु समधी 51 रुपया प्रयागबाई भीमराव राठोड एनु समधी 51 रुपया आशीर्वाद धन्यवाद हाँ असो काही ठीक छ वा करण आ मुखे माई नाम हाथे माई राम टारी रे मुखे माई नाम हाथे माई राम हो करता है मेरे भाइयों वाह अब टाइम अबे हमारे महाराज आओगे टाइम हो करता नहीं तरी भी मार विषय मार ले जाय वाला होतो हा. तसं का केले कसे करता काही वाच काही नाही वारे आणि कोण करतो आय हा. करता एक खाली समजा. हमार श्री